सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. मी प्रार्थनेने सुरुवात करते. ओम अज्ञानंतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नम ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणी. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरी बोल. हरे कृष्ण. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आजच्या या अध्ययन वर्गामध्ये आपण श्लोक क्रमांक 5 श्री उपदेशामृत श्लोक क्रमांक 5 वर आहोत. आज आपण तो श्लोक पूर्ण करणार आहोत. तर श्लोकाचा अर्धा भाग आपण घेतलेला आहे गेल्या वेळेला. तर कोण सांगू शकेल त्या अर्ध्या भागात आपण काय बघितलं आणि काय जाणण्याचा प्रयत्न केला आहे श्लोकातून? थोड्याफार एक दोन वाक्य सांगू शकता कोणी? माताजी हरे कृष्ण. आपण आत्मा आहोत, शरीर नाही, या टॉपिक वर आपण बोलत होतो. येस माताजी. हरे कृष्ण माता. हा, तुमचा आवाज जरा ब्रेक होत होता. काय बोला? आपण आत्मा आहोत, शरीर नाही, या टॉपिक वर आपण बोलत होतो. आता जिथे याच्यात नाही ते आपण भक्ती वृक्षामध्ये घेतलं. हे आपण तिसऱ्या लेवलच्या ह्याच्यामध्ये आपण उपदेशामृतामध्ये त्याबद्दल नाही बोलत आहोत. थोडंसं कन्फ्युजन झालं असेल तुमचं. आपण असं माताजी, मी थोडं वेगळा क्लास अटेंड केला असेल. हा, भक्ती वृक्षामध्ये आपण घेतलेलं शरीर नाही आत्मा आहोत. तर इथे आपण या श्लोकामध्ये कुठल्या संदर्भात बोललो होतो माताजी? मी भक्तीमध्ये वृद्धी होण्यासाठी आपण आदान प्रदान कशा भक्तांसोबत, कोणत्या भक्तांसोबत करावे या विषयावर आपण गेल्या वेळेस चर्चा केली होती. जो भक्त भगवान श्रीकृष्णांच्या पवित्र नामाचा जप करतो त्याचाच आदर आपण करावा. आणि वैष्णवांचे मला वाटतं आपण 3 प्रकार पाहिले होते: कनिष्ठ, मध्यम आणि उच्च वैष्णव. उत्तम अधिकारी. उत्तम अधिकारी. हरी बोल. अगदी बरोबर माताजी. खूप छान खूप छान. तर खूप छान सांगितलं. आणि निश्चितच आपण त्याच लाईन्सवर आहोत. आणि या श्लोकामध्ये आपल्याला श्रील रूप गोस्वामींनी सांगितलेलं आहे. श्रील रूप गोस्वामी सांगतायत की आपण जे आदान प्रदान म्हणजे आपण चौथ्या श्लोकामध्ये बघितलं की ज्या प्रकारे जे आपण ददाती प्रतिगुह्णाती गुह्यम आख्याती पृच्छती भुंक्ते भोजयते चैव प्रीती लक्षणम, हे आपण बघितलं. प्रीती लक्षणांचा आधीचा शब्द काय आहे? येस, भुंक्ते भोजयते चैव षड्विधम, म्हणजे ज्या 6, तो षड्विधम शब्द मी खाल्ला होता, क्षमस्व. तो षड्विधम प्रीती लक्षणम. तर या प्रकारे आपण ज्या 6 गोष्टींचं आदान प्रदान जे तुम्ही म्हणालात, तर असं आदान प्रदान आपण वैष्णवांशी आणि कुठल्या भक्ताशी करावं. तर आपल्याला या उपदेशामृतामध्ये भगवंत म्हणजे श्रील रूप गोस्वामी तेच सांगतायत की या सगळ्या गोष्टींचा सल्ला देत आहेत. आणि कशा प्रकारे, म्हणजे कोणीतरी प्रश्न विचारला होता मला त्या दिवशी की भक्तिरसामृत, संजीवनी माताजींनी, भक्तिरसामृत सिंधू आणि उपदेशामृतामध्ये काय फरक आहे? तो हाच की इथे आपल्याला भक्तीचे नियम सांगितले जात आहेत. काय नियम असावे, कोणाशी कशा प्रकारे, म्हणजे भक्तांचे प्रकार सांगितलेले आहेत. आणि कशा प्रकारे म्हणजे भक्ती कशा प्रकारे करावी याबद्दलचा उपदेश केलाय. आणि प्रत्यक्ष उपदेशा भक्तिरसामृत सिंधूमध्ये भक्ती काय आहे, की भक्तीचे प्रकार, म्हणजे तिथे आपण प्रत्यक्ष भक्ती जाणणार आहोत. खूप सुंदर असं हे वर्णन आहे. हेही वर्णन खूप सुंदर आहे. आणि तेही भक्तिरसामृत सिंधू मधलं वर्णन अतिशय मधुर आहे ऐकायला.
तर जसं म्हटलंय ना 9व्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलंय आपल्याला की हे जे प्रोसेस आहे इतकी सुंदर आहे, इतकी सुखकारक आहे, पण ही सगळ्यांनाच जमत नाही हो. भक्ती जर इतकी सोपी असती तर मग सगळेच भक्त झाले असते. का बरं भक्त होत नाही? पण भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा आहे हो. तिथे आपल्याला इथेही थोडं जाणायचंय त्याबद्दल. आणि म्हणून इथे आपल्याला जाणायचंय की भक्ती तितकी म्हणताय तेवढी सोपी नाही. ती भक्ती जाणून घ्यायला त्या भक्तीच्या मार्गावर आपल्याला भगवंतांनी निवडलेलं आहे. आणि आपण त्या मार्गावरती पुढे जाण्यासाठी ती आध्यात्मिक प्रगती साधणं आपल्या हातात आहे. बॉल इज अन आर कोड आपल्याला सांगितलंय भगवंतांनी. म्हणूनच इथून द्वापार युगातून गमन करताना भगवंतांनी भगवद्गीता, भागवत हे आपल्याला देऊन गेलेले आहेत. आणि आपल्याला इतकं ज्ञान का दिलंय? कारण आपण भगवंतांचे अंश आहोत, सनातन आहोत आपण. ममैवांशो जीव लोके जीवभूतः सनातन. म्हणून भगवंतांना त्रास होतो आपल्याला जेव्हा आपण या मनाबरोबर या 5 इंद्रियांशी झगडतो, तेव्हा भगवंतांना त्रास होतो त्याचा. म्हणून ते म्हणतात की ते वाट बघतात की हा देह जेव्हा जीर्ण देह टाकू तेव्हा आपल्याला भगवंतांच्या धामाला जाता येईल, की पुन्हा त्या जन्म मृत्यू जरा व्याधी. कारण ते आपण झगडतोय हो. आपण सगळं आनंद मिळवतोय, तो आनंद क्षणभंगूर आहे हो, अगदी क्षणभंगूर. हेच तर जाणायचंय आपल्याला. नाही तर आपल्याला हे हवंय, ते हवंय, हे आणायचंय, ते आणायचंय, इथे जायचंय, तसं करायचंय, हे सगळं करायचंय. म्हणजे सगळं हे मटेरियलिस्टिक याच्यामध्ये आहे. पण हे आपण का करतो? आजच मी श्रील प्रभुपादांना ऐकलं, खूप सुंदर. म्हणजे प्रभुपादांना ऐका, जितकं जमेल तितकं प्रभुपाद वाणी ऐका. की भगवद्गीता प्रभुपादांनी जे सांगितले, जेव्हा जमेल तेव्हा 10 मिनिटं का होईना दिवसात प्रभुपादांना ऐका. आणि प्रभुपादांच्या मुखातून जे इतक्या सोप्या शब्दामध्ये प्रत्येक श्लोकाचा, प्रत्येक शब्दाचा अर्थ इतका अप्रतिम प्रकारे प्रभुपादांनी समजावून सांगितलेला आहे की आपल्याला आपल्या इंद्रियांना आपण सुखकारक देण्यासाठी. आणि म्हणूनच आपण जेव्हा म्हणतो ना की आत्म इंद्रियांचे तारुणाम काम, आपण फक्त सेन्स ग्रॅटिफिकेशन मध्ये करतो. पण ऋषिकेश आहे तो. ऋषिकेशानं म्हणून ज्यांनी आपल्या इंद्रियांना, स्वतःच्या इंद्रियांना जे जाणतात, त्या इंद्रियांना आपण भगवंतांच्या संतुष्टीसाठी वापरलं पाहिजे. कारण ती इंद्रिय सुद्धा त्याचं सुद्धा आपण भोगता, आपण म्हणतो ना की भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, की भगवंत हे आपण भुंकता, म्हणजे भुंकते भोज येते, की कशा प्रकारे आपण भगवंत हे भोगतायत, मालक भगवंत हे भोगणारे आहेत, पण आपण नाही होत. आपण भक्त. आणि आपली पोझिशन आपण जाणली पाहिजे. दासान दासान दास, की नित्य सेवक आपण भगवंतांचे आहोत, हे जाणणं. म्हणूनच इथे आयडेंटिटी आपण गेल्याही काही श्लोकांमध्ये, म्हणजे पुन्हा या चर्चा थोड्याशा जातात अजून पुढे, पण आपण नित्य सेवक ही पोझिशन आपण जर जाणली तर निश्चितच ते रिलेशन व्हायला वेळ लागत नाही. मग फक्त भगवंतांचं जे नातं आहे, कारण भक्तासाठी भगवंत आणि भगवंतांसाठी भक्त हे विशेष आहे. कारण भगवंत, मी म्हटलं ना, गेल्याही वेळेला सांगितलं की भक्ता पुढे भगवंत हरतात हो. सगळं भगवंताला कोणी नाही हरवू शकत. एवढे असुरांचा नाश करतात, सगळे करतात, पण भक्ता पुढे भगवंत हरतात. कारण भक्त विकत घेऊ शकतात भगवंताने एखाद्या तुलसी पत्राने सुद्धा. कारण भक्त वत्सल आहे तो भगवंत. भावाग्रही जनार्दन आहे. त्यांना भाव आणि भक्ती हवी. प्रेम आणि भाव हा महत्वाचा आहे. तो प्रेमळ भाव आणि भक्ती. म्हणून पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. पण ती कशाने? प्रेमाने आणि भक्तीने आपण भगवंतांना अर्पण केली पाहिजे. तर पुढे जाऊ आपण याच याच्यामध्ये. खूप छान माताजी. तर या उत्तम अधिकारी म्हणजे आपण कशा प्रकारे कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम या 3 अधिकाऱ्यांना आपण जाणण्याचा प्रयत्न केला. गेल्या ज्या काही भाग आपण जो 5व्या श्लोकाचा घेतलाय, तर तिथे आपल्याला सांगितलं की कनिष्ठ अधिकारी हा जो आहे, हा सुद्धा दीक्षित असू शकतो. तो 16 माळा करतोय, सगळं नियम पाळतो आहे, तो भगवंतांची पूजा करतोय, पण त्यांनी भक्ताला नाही जाणलंय. आणि तो भक्तांना नाही जाणू शकत आहे, तितकं त्याची प्रगती नाही झालेली आहे. मग मध्यम अधिकारी जो त्याच्या पुढे जाऊन आहे, तो निश्चित भक्तीमध्येच आहे आणि तो भक्तांना जाणतोय. आणि मग त्याच्याही पुढे जाऊन जो उत्तम अधिकारी, तो पतित जीवांना पण पावन करतोय. आणि मग तो उत्तम अधिकारी म्हणजे शुद्ध भक्त असला पाहिजे. आणि निश्चितच तो असा वैष्णव आहे की जो आचार्य, म्हणजे जो आपले शिष्य बनवू शकतो. कारण तो उत्तम अधिकारी, त्याने भगवंतांना त्याची प्रचिती आलेली आहे, दृष्टांत मिळालेला आहे. म्हणून आपण जेव्हा म्हणतो की गुरूंना, कारण की जे आपण गुरूंच्या मार्फत जाणू शकतो, आपण भगवंतांजवळ पोहोचायचंय पण गुरूंच्या मार्फत. कारण गुरु ते आपल्याला योग्य ज्ञान देणार आहे. कारण शेवटी कसं आहे ना की हा जो, म्हणून ही गुरु परंपरेतनं आलेलं ज्ञान. म्हणून प्रभुपाद सांगतात की ही का आहे, जशी आहे तशी भगवद्गीता का म्हटली. कारण मी इथे कुठे कॉन्कॉक्शन, आय थिंक सो, इट इज माय ओपिनियन, इट इज नॉट लाईक दॅट, इट इज नथिंग लाईक दॅट. दिस इज व्हॉट, की भगवंतांनी गायलेलं हे गीत आहे हो. भगवंतांच्या मुखातून आलेला हा संवाद आहे. इट इज नॉट समथिंग की मला असं वाटतंय, माझं असं ओपिनियन आहे. ही म्हणजे भगवद्गीता नाही. हे तुमचे कॉन्कॉक्शन आहे, तुमच्या आयडिओलॉजीज आहेत. दॅट इज व्हॉट यू
आपलं पर्स्पेक्टिव्ह तयार होतं आपलं. मग हे आचरणात आणणं नक्कीच महत्वाचं आहे, पण त्याला तुम्ही भगवद्गीता म्हणणार नाही. ते तुमचे विचार आहेत. पण भगवंतांच्या मुखातून गायलेलं जे गीत आहे ती भगवद्गीता आहे. आणि मग पुढे जाऊन हे जे श्रील रूप गोस्वामींनी पण आपल्याला ह्याच्यात सुंदर अनेक रेफरन्सेस दिलेले आहेत की त्याप्रमाणे तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानम तत्वदर्शिना. की भगवंत प्रत्यक्ष सुद्धा सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून त्यांनी ज्ञान ग्रहण केलेलं आहे. उदाहरणासह प्रत्यक्ष भगवंत आपल्याला एक सांगतायत. प्रत्यक्ष भगवंत स्वतः उदाहरण झालेले आहेत या गोष्टींचं. आणि म्हणूनच त्यांनी गुरूंचं महत्व जे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे गुरूंच्या मार्फतच ते करायचं. आणि म्हणून हा उत्तम अधिकारी जो आहे तो उत्तम अधिकारी निश्चितच ह्या गुरूंच्या पातळीचा असतो. सर्वोच्च म्हणून आपण म्हणतो ना की त्यांनी ती सर्वोच्च पातळी भक्तीमध्ये गाठलेली असते. तर आपण पुढे जाऊया. कुणाला वाचायची इच्छा आहे? प्रत्येक जण पासून वाचायचंय. कोणाला वाचायची इच्छा आहे का? मी वाचू माताजी? येस माताजी, वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सादर प्रणाम. चालेल. नवसाधन भक्त म्हणतात, परंतु भक्तिमय सेवेचे योग्य रीतीने पालन केल्यामुळे क्रमशः तो प्रथम श्रेणीचा म्हणजे उत्तम भक्त होतो. प्रत्येक जण आपले भक्तिमय जीवन नवोदित भक्ताच्या स्तरापासून चालू करतो, परंतु निश्चित केलेल्या संख्येनुसार जपमाळेवर जप केल्याने तो क्रमशः उत्तम अधिकारी या सर्वोच्च स्तरावर पोहोचतो. कृष्ण भावना आंदोलन प्रतिदिन 16 माळा जप करण्याची शिफारस करते, कारण पाश्चात्य देशातील लोक जपमाळेवर जप करताना अधिक वेळ मनाला एकाग्र ठेवू शकत नाही, म्हणून आम्ही त्यांना कमीत कमी संख्या ठरवून दिली आहे. परंतु श्री भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर म्हणायचे की एखादा मनुष्य जोपर्यंत 64 माळा 1,00,000 नाम जप करीत नाही तोपर्यंत त्याला पती समजले पाहिजे. त्यांच्या गणतीप्रमाणे आपण सर्वजण पतित आहोत, परंतु आपण पूर्ण गंभीरपणे आणि दुजाभाव न ठेवता भगवंतांची सेवा करण्याचा प्रयत्न करीत आहोत. म्हणून आपण भगवान श्री चैतन्य महाप्रभूंच्या कृपेची आशा करू शकतो, कारण ते पतित पावन म्हणून प्रसिद्ध आहेत. श्री चैतन्य महाप्रभूंचे एक महान भक्त श्रील सत्यराज खान यांनी त्यांना जेव्हा विचारले की एका वैष्णवाला कसे ओळखावे, तेव्हा महाप्रभूंनी उत्तर दिले, प्रभू कहे यार मुखे शुनी एक बार कृष्ण नाम सेई पूज्य श्रेष्ठ सभाकार. जर एखाद्याने एकदाही कृष्ण हा शब्द उच्चारला तर त्याला सर्वसाधारण लोकांच्या गटात श्रेष्ठ म्हणून समजले पाहिजे. चैतन्य चरितामृत मध्य 15.106. भगवान श्री चैतन्य महाप्रभू पुढे म्हणाले, अतएव यार मुखे एक कृष्ण नाम सेई त वैष्णव करीह ताहार सम्मान. ज्याला कृष्ण नामाचा जप करण्यात गोडी वाटते किंवा ज्याला साधना करून कृष्ण नामाच्या जपाबद्दल गोडी वाटते त्याला वैष्णव मानून निदान मनात तरी त्याचा आदर करावा. चैतन्य चरितामृत मध्ये 15.111. एक प्रसिद्ध इंग्लिश गायक जो आमचा मित्र आहे तो कृष्ण नामाच्या जपाकडे आकृष्ट झाला आहे आणि त्याने आपल्या गाण्यात अनेक वेळा श्रीकृष्णांच्या पवित्र नामाचा उल्लेख केला आहे. तो आपल्या घरी श्रीकृष्णांच्या छायाचित्राची पूजा करतो व कृष्ण भावनेच्या प्रचारकांचाही आदर करतो. त्याला कृष्ण नाम व कृष्ण लीला यांच्याविषयी सर्वतोपरी नितांत आदर आहे. म्हणून आम्ही कोणताही संकोच न बाळगता त्याचा आदर करतो, कारण आम्हाला प्रत्यक्षात दिसत आहे की हा सज्जन हळूहळू कृष्ण भावनेत प्रगती करत आहे. अशा मनुष्याचा नेहमीच आदर केला पाहिजे. निष्कर्ष असा की सतत हरिनामाचा जप करून जो कोणी कृष्ण भावनेत प्रगती करण्याचा प्रयत्न करतो त्याचा वैष्णवाने नेहमी आदर केला पाहिजे. उलट पक्षी आम्हाला असे आढळले आहे की आमच्यामधील काही समकालीन लोक जे मोठे प्रचारक समजले जातात ते नामजप न केल्यामुळे हळूहळू जीवनाच्या भौतिक संकल्पनेत पतित झाले आहेत. श्री सनातन गोस्वामींना उपदेश देताना श्री चैतन्य महाप्रभूंनी भक्तिमय सेवेचे 3 श्रेणीत विभाजन केले आहे. शास्त्र युक्ती नाही ज्याने दृढ श्रद्धावान, मध्यम अधिकारी सेई महाभाग्यवान. ज्या मनुष्याची शास्त्राच्या निर्णायक ज्ञानात फार प्रगती झाली नाही पण त्याला हरे कृष्ण महामंत्रांच्या जपाविषयी दृढ श्रद्धा आहे आणि नेमून दिलेली साधना कोणतेही करण्यातही तो अविचल आहे, अशा भक्ताला मध्यम अधिकारी असे म्हणतात. असा मनुष्य फार भाग्यवान आहे. श्री चैतन्य चरितामृत मध्य 22.67 मध्ये. मध्यम अधिकारी अतिशय श्रद्धावान असतो आणि म्हणून भक्ती मार्गात पुढची प्रगती करण्यास तो योग्य साधक असतो. म्हणून चैतन्य चरितामृतात मध्य 22.64 असे म्हटले आहे की श्रद्धावान जनहय भक्ती अधिकारी उत्तम मध्यम कनिष्ठ श्रद्धा अनुसारी. मनुष्याच्या श्रद्धेच्या विकासाप्रमाणे त्याला कनिष्ठ सर्वात प्राथमिक, मध्यम मधला व उत्तम सर्वात श्रेष्ठ असा स्तर प्राप्त होतो. चैतन्य चरितामृत. हरे कृष्ण. आपण इथे थांबू 2 मिनिट.
हो माताजी, हरे कृष्ण, धन्यवाद. पुढचा भाग आहे. थँक्यू माताजी, हरे कृष्ण, धन्यवाद. तर खूप छान आणि इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे. तर आपण या नवसाधक भक्तापर्यंत आलेलो जे दिलेलं आहे की मग इथे आपल्याला कनिष्ठ अधिकारी जो बघितलाय आपण की तो अगदी भक्तीमध्ये बिगिनर, आपण म्हणतो ना आपण कसे नुकतेच भक्तीमध्ये आहोत, म्हणजे आपण अजून भक्ती म्हणजे काय हेच जाणतो आहे की आपल्याला भगवद्गीता आत्मसात करायला त्या भक्तीमध्ये प्रगती केल्याशिवाय नाही हो. जसं तुम्ही नामजप करून आणि जेवढं तुम्ही ते आत्मसात म्हणजे जेवढं तुम्ही नामजप कराल तेवढं ते कुठलंही आध्यात्मिक तुम्हाला जे आहे ते आत्मसात करायला, आध्यात्मिक ज्ञान रादर की आत्मसात करायला तुम्हाला निश्चितच तुमची पात्रता तेवढी वाढते. आणि म्हणून इथे दिलेलं आहे की आपल्याला 3 आपण जेव्हा भक्तांना बघतो आहोत तर वेगवेगळ्या ठिकाणी निरनिराळ्या प्रकारे त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून नवोदित भक्ताच्या स्तरापासून जर सुरुवात केली तर टप्प्याटप्प्याने मग तो क्रमशः उत्तम अधिकारी या सर्वोच्च स्तरावर पोहोचतो. त्याच्यासाठी मग ती पात्रता वाढवायला लागते. आणि म्हणूनच मग जसं म्हटलं की आधी अर्च विग्रहाची पूजा फक्तच नामजप एक मेकॅनिकली केला जातोय, नाम अपराध भावनेमध्ये केला जातोय, पण तो नाम आभास भावनेमध्ये करेपर्यंत तेवढी प्रगती करून मग शुद्ध नाम, हो अनेक जन्म सुद्धा घ्यायला लागतील, पण निश्चित त्या पातळीला एकदा तुम्ही त्या मार्गावरती आलेला आहात तर क्रमशः तुम्ही त्याच्यामध्ये प्रगती करू शकताय. मग 16 माळा करणं हे सुद्धा कसं आहे की तुम्ही त्या मनापासून करणं, क्वालिटेटिव्ह जप आपण म्हणतो ना की हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग ठीक आहे, बरेच जण फास्ट म्हणतात किंवा काही त्या माळा करताना की जेणेकरून तेवढ्या माळा पूर्ण करायच्या आहेत, हे तुमचा संकल्प असतो. कालच मुग्धा माताजींनी सांगताना सांगितलं की हा नामजप हा यज्ञ आहे कलियुगाचा, आणि हा यज्ञ तुम्ही करताना संकल्प केला पाहिजे की तुम्ही हे करता आहात, त्याचा तो संकल्प म्हणून तो पार पाडला पाहिजे की एकमेकाला चला आपल्या 16 माळा पूर्ण करायचे, धडाधड धडाधड धडाधड. आपण जे इतर मेकॅनिकल वर्क करतो ना, सकाळी उठून आपल्याला एवढी कामं करायची, टू डूची लिस्ट असते आपली, ही लिस्ट हे झालं, टिक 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 टिक. पण तसं नाहीये हो, हे आध्यात्मिक आहे. तुम्ही याला ठीक आहे, तुम्ही ज्या गोष्टी निश्चयाने करताय तेही करणं तितकेच मटेरियलिस्टिक याच्यामध्ये गरजेचं असतं, पण इथे जेव्हा तुम्ही त्या आध्यात्मिक जाणीवेने म्हणजे निश्चितच तुम्हाला ती प्रगती साधण्यासाठी ते कॉन्सन्ट्रेशन आणि त्याप्रमाणे तो फोकस करणं, मनाला एकाग्र ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून मग पाश्चात्य देशामध्ये मनाला एकाग्र नाही तर भक्ती सिद्धांत सरस्वतींनी सांगितलं की 1,00,000 वेळेला नाम की, परंतु श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर म्हणायचे की एखादा मनुष्य जोपर्यंत 64 माळा म्हणजे 1,00,000 नामजप करीत नाही तोपर्यंत त्याला पतित समजलं पाहिजे. म्हणजे आपण सगळे पतित जीव आहोत हो या पृथ्वी तलावरती. कारण कसं आहे ना की दिवसेंदिवस म्हणजे आपल्याकडनं अनेक गोष्टी घडतायत, म्हणजे आपण अनावधानाने पण आपल्याकडनं बऱ्याच गोष्टी घडतात. त्याच्यामुळे पतित जीवांना पावन करणारे मग चैतन्य महाप्रभू आहेत, त्यांची कृपा आपल्याला निश्चित मिळू शकते. आणि म्हणूनच ज्या श्रील प्रभुपादांनी आपल्यासाठी मग ज्या पाश्चात्य देशामध्ये की निदान कमीत कमी 16 माळा तरी केला पाहिजे, म्हणून आम्ही त्यांना कमीत कमी संख्या ठरवून दिलेली आहे की निदान 16 माळा या तुम्ही एकाग्र होऊन, मनाला शेवटी कसं आहे ना, यू हॅव टू माइंड युअर माइंड. जसं 6व्या अध्यायामध्ये अर्जुनाने प्रत्यक्ष भगवंतांना विचारले, मी एक वेळ वाऱ्याला धरू शकेन पण मग मनाला नाही हो धरू शकत मी, कारण ते मन चंचलच आहे हो, चंचल ही मन कृष्ण, की चंचल आहे रे कृष्ण हे मन, त्या मनाला मी कसं काय सांभाळू. पण प्रल्हाद महाराज म्हणतात की मनच तुमचं सगळ्यात मोठं शत्रू आहे हो, तुम्हाला त्याचा मित्र बनवायचंय. मग यू हॅव टू माइंड युअर माइंड, यू हॅव टू ट्रेन युअर माइंड. आणि म्हणून त्या मनाला एकाग्र ठेवण्यासाठी मग पहिली माळ होईल, दुसरी माळ होईल, तिसरी, चौथी, पण निदान काही माळांनंतर तर ती एकाग्रता आणण्याचा आपण प्रयत्न तर करू शकतो. आणि म्हणून आपल्याला निश्चितच चैतन्य महाप्रभूंनी पृथ्वी तलावर ह्या देवत्र आपल्यासाठी आणलंय. कारण नाही तर फक्त मग ब्राह्मण किंवा जे ऋषी मुनी आणि तेवढेच लोक हा मंत्र जो हरे रामाचा मंत्र आहे जो आपल्याला मंत्र पुष्पांजलीमध्ये आणि अनेक म्हणजे मग ते फक्त ठराविक त्याचं कुठेतरी एक लिमिटेशन्स होती की हेच म्हणू शकतात आणि वेदांना आणि ब्राह्मणांना त्यांच्या तोंडूनच हे वेद आणि हे मंत्र आले पाहिजेत. पण चैतन्य महाप्रभू जे मर्सिफुल आहेत, जे त्यांच्याकडून कृपा, कारण ते इतके कृपाळू आहेत की त्यांनी आपल्यावर ही कृपा केली आणि त्यांनी त्याच्यासाठी कुठलंही बंधन ठेवलं नाही. याच्या 6व्या अध्यायात तुम्ही जाणता की मग तुम्ही जपमाळ करण्यासाठी आंघोळ नसेल केलेली तरी चालेल, सकाळी उठून तुम्ही सुरुवात करा, तुम्ही कुठल्याही दिशेला बसा, कुठेही बसा, त्याच्यासाठी एकाग्र किंवा एकांत वास पाहिजे असंही काही नाही, पण तुमची एकाग्रता साधण्यासाठी फायनली यू हॅव टू
टेक अ कॉल की आपल्याला कसं करायचंय. मग आपण एक कुठेतरी ती शौच आणि आपण ते पूर्णपणे करून ते करण्याचा प्रयत्न केला पाहिजे निश्चित. आणि म्हणून मग चैतन्य महाप्रभूंसारखे जे कृपाळू आहेत, तर त्यांनी जेव्हा एकदा चैतन्य महाप्रभूंच्या भक्तांनी त्यांना विचारलं की एका वैष्णवाला कसं ओळखायचंय. मग कृष्ण नुसतं नाम जरी मुखातून आलेलं आहे, पण बघा अजामिलाला की नारायण त्याच्या मुखातून आलंय, कारण कुठेतरी आधी त्यांनी जेवढं वेद आणि शास्त्रांचा अभ्यास केलेला होता, त्यांनी त्याच्या मुलाचं नाव नारायण ठेवण्याची बुद्धी तरी त्याला झाली आणि त्याप्रमाणे त्याच्या तोंडात नारायण हे नारायण ते, आणि मग त्या नारायणानेच त्याला दुसरा चान्स देण्याची संधी दिली हो. कारण त्या विष्णुदूतांमध्ये आणि यमदूतांमध्ये चर्चा झाली आणि मग याला नरक यातना न देता, कारण तो प्रचंड म्लेंच म्हणजे त्या सगळ्या नीच कुळामध्ये वगैरे त्याच्यामध्ये त्यांनी त्या प्रॉस्टिट्यूटशी लग्न केलं होतं आणि मग त्याची मुलं होती अनेक, आणि बऱ्याच म्हणजे त्यांनी कुठल्या चुकीच्या गोष्टी केल्या नाही, खूप वाईट गोष्टीतनं गेला. पण त्याला एक चान्स म्हणून म्हणतात ना, एक संधी मिळालेली आहे अजामिलाला. का मिळाली? आणि मग त्यांनी त्या जन्माचं सार्थक केलं आणि मग त्याला वैकुंठवास मिळाला. म्हणून इथे नारायण एका शब्दाने सुद्धा तसं म्हणून तसं इथे चैतन्य महाप्रभू सांगतायत की जर एखाद्याने एकदाही कृष्ण हा शब्द उच्चारला तर त्याला सर्वसाधारण लोकांच्या गटात श्रेष्ठ म्हणून समजलं पाहिजे. चैतन्य चरितामृत मध्यलीलामध्ये सांगतायत 15.106 मध्ये भगवान चैतन्य महाप्रभू पुढे म्हणाले, अतएव यार मुखे एक कृष्ण नाम सेईत वैष्णव करिय ताहार सन्मान. की ज्याला कृष्णनामाची गोडी वाटते, मग त्याला भले ज्ञान नसेल, त्याला आध्यात्मिक अभ्यास नसेल, त्याला ज्ञानामध्ये कदाचित तो कमी असेल, पण त्याला जपामध्ये गोडी असेल, तो कृष्ण नामाचा जप अतिशय मनमोहकपणे आणि अतिशय पूर्णपणे त्याच्यात विलीन होऊन करत असेल, तर त्याला वैष्णव मानून निदान त्याचा मनामध्ये आदर केला पाहिजे. आणि असं आपल्याला चैतन्य चरितामृत 15 मध्य लिलेमध्ये सांगितलेलं आहे. तसाच एका 15.111 मध्ये चैतन्य महाप्रभूंनी हे सांगितलं की वैष्णवाचा अशा निश्चितच आदर करावा ज्याला नामजपाचा महिमा माहिती आहे. आणि म्हणून मग या नामजपाच्या महिमा असणाऱ्याला वैष्णव समजून त्याचा मनात आदर करावा. असाच एक गायक, मग त्या गायकाला त्यांनी म्हणजे तो याच्यामध्ये आकृष्ट झाला आणि असं बरेच मला वाटतं 2-3 असे गायक आहेत ते, म्हणजे जे हॉलिवूड मधले वगैरे असे आहेत जे आपण काही त्याचे संदर्भ ऐकले होते. तर त्याप्रमाणे तोही या कृष्णनामाकडे आकृष्ट झाला. त्यांनी त्याच्यामध्ये म्युझिकली ते तयार केलं आणि त्याला श्रीकृष्णांच्या छायाचित्रांची तो पूजा करतो आपल्या घरी. तो आपल्या घरी श्रीकृष्णाच्या छायाचित्राची पूजा करतो व कृष्ण भावनेच्या प्रचारकांचाही आदर करतो. म्हणजे तो कृष्ण भावनेला मानतो. आणि म्हणून कृष्णनाम व कृष्णलीला यांच्याविषयी सर्वतोपरी त्याला नितांत आदर आहे. म्हणून आम्ही कोणताही संकोच न बाळगता त्याचा आदर करतो, कारण आम्हाला प्रत्यक्ष दिसत आहे की हा सज्जन हळूहळू कृष्ण भावनेत प्रगती करीत आहे. मग तो कनिष्ठ अधिकारी पण अजून अतिशय बिगिनर, म्हणजे अतिशय काय म्हणतात ना त्याला, अगदी सुरुवातीच्या टप्प्यात आहे, पण निश्चित तो हळूहळू कृष्ण भावनेमध्ये प्रगती करून तो नामजप करण्याचा प्रयत्न करेल आणि मग इतर आध्यात्मिक ज्ञान. आणि उलट पक्षी आम्हाला असे आढळले की आमच्यामधील काही समकालीन लोक जे मोठे प्रचारक समजले जातात, ते नामजप न केल्यामुळे हळूहळू जीवनाच्या भौतिक संकल्पनेत पतित झाले आहेत. घसरण आहे हो त्यांची. कारण मग आपण स्वतःला असं समजायचं की आम्ही मोठे प्रचारक आहोत, आम्ही कृष्ण भावनेचा प्रसार करणारे आहोत, प्रचार करतोय, हे करतोय, ते करतोय. मग हा दिखावा नकोय भगवंतांना, मिथ्याचार नकोय भगवंतांना, आतून आलं पाहिजे. आणि मग इथे आपल्याला स्वतःलाच टेकन फॉर गृहीत धरून तुम्ही जर तो नामजप केला नाही, 1 मिनिट द्या मला. आणि म्हणून अशा प्रकारे मग तो
अशा म्हणजे जे पतित होऊ शकतात, की जे स्वतःला असं समजतायत की कोणी आपण हे करतोय, प्रचार करतोय, याचा करतोय, पण मग तिथे नामजप घ्यायला की स्वतःला टेकन फॉर, स्वतःला गृहीत धरायचं की मी करतोय हे एवढं बास आहे, आणि मग नाही नामजप केला किंवा हे झालं, बस स्वतःशी प्रामाणिक नाहीये. आणि असं जर केलं नाही तर हळूहळू त्यांचंच पतन होऊ शकतं. म्हणजे निदान मग जे टप्प्याटप्प्याने येत आहेत ना, त्यांची प्रगती हळूहळू का होईना बेबी स्टेप्सनी हळूहळू होऊ शकते. आणि म्हणून सनातन गोस्वामींना उपदेश करताना चैतन्य महाप्रभूंनी विभाजन करून सांगितलं याचं, शास्त्रयुक्ती नाही ज्याने दृढ श्रद्धावान, मध्यम अधिकारी सेई महाभाग्यवान. मग अशा प्रकारे मध्यम अधिकाऱ्याला भगवंतांनी बघा काय सांगितलं, की ज्या मनुष्याच्या शास्त्राच्या निर्णायक ज्ञानात, ज्या मनुष्याची शास्त्राच्या निर्णायक ज्ञानात फार प्रगती झालेली नाही, पण त्याला हरिकृष्णाच्या महामंत्राच्या जपाविषयी दृढ श्रद्धा आहे आणि नेमून दिलेली साधना करण्यातही तो अविचल आहे, अशा भक्ताला मध्यम अधिकारी म्हटलं पाहिजे. आणि मग अशा भक्ताला मध्यम अधिकारी असे म्हणतात, जो भाग्यवान आहे, कारण त्याला कृष्ण भक्तीमध्ये रस आहे आणि तो भगवंतांचं नामस्मरण करण्यामध्ये, आणि जे नियम दिलेले आहेत, चार जे नियम्स आहेत, रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स आहेत, त्यानंतर जी काही साधना भक्ती आहे, योग्य प्रकारे सकाळी उठून मग मंगल आरती करणं, तुलसी पूजा करणं, गुरुपूजा करणं, त्यानंतर मग इतरही दिवसभराचे जे काही आचार आहेत, वैष्णवाचार, ते सगळं फॉलो करणं, हे सगळं तो व्यवस्थितपणे करणार आहे, असा हा भाग्यवान मध्यम अधिकारी आहे. मग तो भगवंतांची पूजा करतोच, पण भक्तांनाही जाणतो आणि स्वतःचा अभ्यास तो हळूहळू वाढवतो. अशा प्रकारे मग श्री चैतन्य चरितामृत 22 पूर्णांक मध्यलीला 22.67 मध्ये आपल्याला हा रेफरन्स आहे. मध्यम अधिकारी अतिशय श्रद्धावान असतो म्हणून तो भक्ती मार्गात पुढची प्रगती करण्यास तो योग्य साधक असतो. म्हणून चैतन्य चरितामृतात मध्यलीला 22.64 मध्ये म्हटलं आहे की श्रद्धावान जनहय भक्ती अधिकारी, उत्तम मध्यम कनिष्ठ श्रद्धा अनुसारी. मग जसं आपण 17व्या अध्यायात म्हणतो ना, श्रद्धात्रय विभाग, मग तिथे आपण बघतो तेव्हा सत्व, रज आणि तमो, मग ज्याच्यामध्ये जे जे आपण बघितलं की यज्ञ, दान आणि तप, याला कसं आपण निरनिराळ्या, सात्विक दान, सात्विक यज्ञ, सात्विक तप, त्याच्या प्रकारे, तसंच राजसिक कसं आहे, तामसिक कसं आहे, असं आपण तो विभाग, तसं इथे भक्तीचं विभाजन कसं केलेलं आहे, की कनिष्ठ भक्ती, मध्यम अधिकाऱ्याची भक्ती आणि उत्तम अधिकाऱ्याची भक्ती. मग त्यांची जी पात्रता आहे ती कशी टप्प्याटप्प्याने हळूहळू वाढत जाते आणि मध्यम अधिकारी हळूहळू मग प्रगती करून उत्तम अधिकाऱ्यापर्यंत जाऊ शकतो. म्हणूनच मनुष्याच्या श्रद्धेच्या विकासाप्रमाणे त्याला कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम. कनिष्ठ म्हणजे सर्वात प्राथमिक, म्हणजे जो नवसाधक आहे, हळूहळू काय म्हणतात ना त्याला, एकदम निओनेटल आणि एकदम तो बिगिनर असतात ते एकदम ह्याच्यामध्ये. आणि मग मध्यम म्हणजे मधला अधिकारी, उत्तम अधिकारी म्हणजे सर्वात श्रेष्ठ अधिकारी, असा स्तर त्याला प्राप्त होतो. अशा प्रकारे आपण त्याची वेगवेगळे स्तर जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आपण पुढे जाऊया. कुणाला वाचायची इच्छा आहे? हरे कृष्ण. वाचू माताजी? हरे कृष्ण. वाचा माताजी, रत्ना माताजी. आपण हरे वाचतोय चैतन्य चरितामृत मध्य 22.62. हरे कृष्ण. चैतन्य चरितामृत मध्य 22.62 पुन्हा असे सांगते की श्रद्धा शब्दे विश्वास कहे दृढ निश्चय, कृष्ण भक्ती कैले सर्व कर्म कृत है. श्रीकृष्णांची दिव्य सेवा केल्यामुळे आपण इतर सर्व अनुवंशिक कार्य अनुषंगिक कार्ये आपोआप करीत असतो. भक्तिमय सेवेला अनुकूल अशा सुदृढ निश्चयपूर्ण विश्वासाला श्रद्धा असे म्हणतात. श्रीकृष्णांच्या ठाई श्रद्धा हा कृष्ण भावनेचा प्रारंभ आहे. श्रद्धा म्हणजे दृढ श्रद्धा. भगवद्गीतेतील शब्द हे श्रद्धावान लोकांकरिता सप्रमाण आदेश आहेत आणि भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत जे काही सांगितले आहे ते मनुष्याने जसेच्या तसे स्वतःची टीका टिप्पणी न करता स्वीकारले पाहिजे. अर्जुनाने भगवद्गीतेचा याच रीतीने स्वीकार केला होता. भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला, सर्व मे हृतम मन्ये यन्मा वदसी केशव. हे कृष्ण, तुम्ही मला जे काही सांगितले आहे ते सर्व मी पूर्णपणे सत्य म्हणून स्वीकारतो. भगवद्गीता 10.14. भगवद्गीता समजून घेण्याचा
घेण्याचा हाच अचूक मार्ग आहे व यालाच श्रद्धा असे म्हणतात. मनुष्याने स्वतःच्या मनाला वाटेल त्याप्रमाणे भगवद्गीतेचा एक भाग स्वीकारायचा व दुसरा भाग सोडून द्यायचा असे करू नये. ही काही श्रद्धा नव्हे. श्रद्धा म्हणजे भगवद्गीतेच्या आदेशांना, विशेष करून अंतिम आदेशाला पूर्णपणे स्वीकारणे. गीतेचा अंतिम आदेश असा आहे की सर्व धर्मान्य परित्यज्य मामेकम शरणम व्रज. सर्व प्रकारचे धर्म सोडून मला शरण ये. भगवद्गीता 18.66. जेव्हा मनुष्य या आदेशावर पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हा त्याचा हा दृढ विश्वास आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्याचा पाया होतो. जेव्हा एखादा मनुष्य हरे कृष्ण महामंत्राचा जप करण्यात पूर्णपणे रत होतो तेव्हा त्याला स्वतःच्या स्वरूप स्थितीचे हळूहळू ज्ञान होऊ लागते. जोपर्यंत तो मनुष्य श्रद्धेने हरे कृष्ण मंत्राचा जप करीत नाही तोपर्यंत श्रीकृष्ण त्याच्या समोर प्रकट होत नाहीत. सेवोन्मुखे हि जिव्हादौ स्वयमेव स्फुरत्यद्यः. भक्ती रसामृत सिंधू 1.2.234. आपण कोणत्याही कृत्रिम साधनांनी भगवंतांची अनुभूती करून घेऊ शकत नाही. आपण श्रद्धेने भगवंतांची सेवा केली पाहिजे व अशी सेवा जिभेने सेवोन्मुखे ही जिव्हादौ सुरू होते. याचा अर्थ असा आहे की आपण सतत हरिनामाचा जप केला पाहिजे, आपण कृष्ण प्रसाद स्वीकारला पाहिजे, आपण अन्य कोणताही जप करू नये व दुसरे कोणतेही खाऊ नये. जेव्हा या विधीचे श्रद्धेने पालन केले जाते तेव्हा भगवंत भक्तासमोर प्रकट होतात. जेव्हा एखाद्या मनुष्याला समजते की आपण श्रीकृष्णांचा नित्य दास आहोत तेव्हा त्याचे मन कृष्ण सेवे व्यतिरिक्त इतर कशातही रमत नाही. सतत कृष्ण स्मरण करणे, हरिनामाचा प्रचार करण्याकरिता योजना आखणे इत्यादी गोष्टी करताना तो जाणतो की अखिल विश्वात कृष्ण भावना आंदोलनाचा प्रसार करणे हेच आपले एकमात्र कार्य आहे. अशा मनुष्याला उत्तम अधिकारी जाणून 6 प्रकारे ददाती प्रतिगृह्याती त्याच्याशी संग केला पाहिजे. खरोखर अशा प्रगत असलेल्या उत्तम अधिकारी वैष्णवाला आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकारले पाहिजे आणि आपले सर्वस्व त्याच्या चरणी अर्पण केले पाहिजे. कारण मनुष्याने आपले सर्वस्व गुरु महाराजांना दिले पाहिजे असा शास्त्राचा आदेशच आहे. विशेष करून एका ब्रह्मचार्याने शिक्षा मागावी व ती गुरूंना अर्पण करावी. भिक्षा मागावी व ती गुरूंना अर्पण करावी. विशेष करून एका ब्रह्मचार्याने भिक्षा मागावी व ती गुरूंना अर्पण करावी. तथापि मनुष्याने स्वतः आत्मसाक्षात्कारी झाल्याविना महाभागवत किंवा प्रगत भक्ताचे अनुकरण करू नये, कारण तसे केल्याने शेवटी त्याचे पतनच होईल. श्रील रूप गोस्वामी या श्लोकाद्वारे भक्ती मार्गावरील भक्ताला सांगू इच्छितात की त्याने कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम अधिकारी यांच्यामधील अंतर समजून घेण्या इतपत बुद्धिमान असले पाहिजे. भक्ताला स्वतःची स्थिती देखील माहिती असायला हवी व श्रेष्ठ स्तरावरील भक्ताचे त्याने अनुकरण करता कामा नये. श्रील भक्ती विनोद ठाकूर यांनी आपल्याला असा एक व्यावहारिक सल्ला दिला आहे की पतित जनांचे वैष्णवांमध्ये रूपांतर करण्यात उत्तम अधिकाऱ्याचे सामर्थ्य दिसून येते. उत्तम अधिकारी हा स्तर प्राप्त होईपर्यंत एखाद्याने गुरु होण्याचा प्रयत्न करू नये. एक कनिष्ठ अधिकारी किंवा मध्यम अधिकारी सुद्धा शिष्य स्वीकारू शकतो, परंतु तो शिष्य सुद्धा त्याच स्तरावर असले पाहिजेत असे समजले जाते की त्या गुरुच्या पुऱ्या मार्गदर्शनाखाली अशा शिष्यांना जीवनाच्या अंतिम ध्येयाकडे फार चांगल्या रीतीने प्रगती करता येत नाही. म्हणून एका शिष्याने उत्तम अधिकाऱ्यालाच आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकारले पाहिजे. हरे कृष्ण. खूप धन्यवाद माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सो खूप छान सांगितलं इथे चैतन्य चरितामृत मध्य लिलेमध्ये कितीतरी सुंदर वर्णन आहेत आणि ज्याच्यामध्ये आपल्याला कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी. मग इथे आपण म्हणतोय की श्रद्धा शब्दे विश्वास कहे सुदृढ निश्चय, कृष्ण भक्ती कैले सर्व कर्म कृत होय. श्रद्धा महत्वाची हो. म्हणून चैतन्य चरितामृत मध्य लिलेमध्ये पुन्हा चैतन्य महाप्रभू सांगतायत 22.2 मध्य लिला 22.62 मध्ये पुन्हा प्रभू सांगतायत की
भक्तीचं विभाजन केलेलं आहे, उत्तम, कनिष्ठ आहे, मध्यम आहे आणि उत्तम अधिकारी. पण फायनली कसं येतं हे वाड्यात नाही तर पोऱ्यात कुठून येणार आहे? जर श्रद्धाच नसेल तर मग पुढे जाण्यामध्ये काहीच पात्रताच ठेवू शकत नाहीत ते. आणि म्हणून श्रीकृष्णांची दिव्य सेवा केल्यामुळे आपण इतर सर्व अनुषंगिक कार्य आपोआप करत असतो, कारण त्याच्या अनुषंगाने येणारी, त्याच्या बरोबर जोडीने येणारी. कारण जेव्हा आपण दिव्य सेवेमध्ये स्वतःला गुंतवतो आहोत तेव्हा आपोआपच आपण सगळी कर्म त्याप्रमाणे करतो, जेव्हा आपण भगवंतांच्या संतुष्टीसाठी ती कर्म करतो. आणि म्हणून भक्तिमय सेवेला अनुकूल अशा सुदृढ आणि निश्चयपूर्ण विश्वासाला बघा, भक्तिमय सेवेला अनुकूल, भक्तिमयाच्या ही भक्ती आहे ना, ती सेवामय, आपण म्हणतो ना की सेवा भावना महत्वाची आहे. मग भक्तीमध्ये आपण काय करतोय? नामस्मरण आणि भगवंतांची सेवा, आध्यात्मिक प्रगती अशा प्रकारे साधतोय आपण. अध्ययन तर करतोच आहे, पण नामस्मरण हे करून आपण भक्तीचा टप्पा वाढवतोय. मग हळूहळू 10 वेळा जप केलाय, 15 वेळा केलाय, 20 वेळा, 25 वेळा, 108 वेळा करून एक माळ केली, हळूहळू आपण प्रगती करू शकतो. आणि म्हणून अशा या भक्तिमय सेवेला अनुकूल अशा या सुदृढ आणि निश्चयपूर्ण, मग तिथे विश्वास महत्वाचा आहे. श्रद्धा म्हणजे काय? की तुमची तिथे तुम्हाला भगवंतांप्रती विश्वास महत्वाचा आहे, असा हा सुदृढ हेल्दी विश्वास पाहिजे. तो निश्चयपूर्ण, ती दृढता पाहिजे तिथे, डिटर्मिनेशन. जसं प्रल्हाद महाराजांचं होतं, कुठे टाकू दे, वरच्या अगदी उंच दरीमधनं खाली फेकू देत, गरम तेलात टाकू दे, राक्षसांमध्ये देऊ दे, सापांमध्ये देऊ दे, कुठल्याही संकटात टाकू दे, हत्तीच्या पायाखाली, त्या मत्त अशा झालेल्या हत्तीच्या पायाखाली देऊ दे, पण भगवंत आहे, माझं रक्षण करणार आहे. आणि म्हणूनच ओम नमो भगवते वासुदेवाय, सतत नाम, भगवंतांचं नामस्मरण आणि तो निश्चयपूर्ण दृढता, त्यामध्ये ती दृढता महत्वाची. आणि याच विश्वासाला श्रद्धा म्हटलंय, जो भक्तीचा पहिला टप्पा आहे. ही श्रद्धा, आणि मग साधुसंग करू शकतो आपण. पण तिथे श्रद्धाच नसेल तर पुढे जाणं खूप कठीण आहे. म्हणून श्रीकृष्णांच्या ठाई श्रद्धा हा कृष्ण भावनेचा प्रारंभ आहे. की कृष्णा कॉन्शियसनेस म्हणजे आपण ती कृष्ण भावना स्वीकारायला आपण कृष्णाला मानलं पाहिजे. सगळ्या वेदांचा, शास्त्रांचा सगळा अभ्यास केला, पण भगवंतांनाच जाणलं नाही आणि आपल्याला भगवंतच मान्य नाहीयेत, की नाही आम्ही एक शक्ती मानतोय, आम्ही हे बघतोय, मग तिथे नातं तर राहिलं दूरच. पण मग तुम्ही त्या विश्वासाने पुढेही जाऊ शकत नाही, कारण आपल्या मनामध्ये सतत संशय, सतत प्रश्न. मग त्याची उत्तरं शोधा. पण ते करता करता ती श्रद्धा मनामध्ये, की श्रद्धा म्हणजे दृढ श्रद्धा. भगवद्गीतेतील शब्द हे श्रद्धावान लोकांकरता सप्रमाण आदेश आहे. भगवद्गीता कोणी वाचावी? भगवंतांनी सांगितलंय 18व्या अध्यायात, की जे माझा मत्सर करतात त्यांना हे ज्ञान बिलकुल देऊ नका. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत जे काही सांगितलं आहे ते मनुष्याने जसेच्या तसे स्वतःची टीका टिप्पणी न करता स्वीकारलं पाहिजे. नाही तर बाजारामध्ये तुम्हाला 1000 भगवद्गीता दिसत आहेत, ते सगळं ज्ञान, ते कॉन्कॉक्शन्स, विचार, मग त्याच्यावर टीका टिप्पणी म्हणजे भगवद्गीता नाही. स्वतःचे विचार, प्रत्येक अध्याय जाणून स्वतःचे विचार त्याच्यावर निर्माण करते, ही भगवद्गीता नाही. प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या मुखकमलातून जे ज्ञान अर्जुनाला दिलेलं आहे ते अर्जुनाने एक सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आणि म्हणूनच ते जसंच्या तसं स्वीकारणं, कुठल्याही प्रकारची टीका टिप्पणी न करता, मग ती श्रद्धा असेल तरच ते स्वीकारलं जाईल. आणि म्हणून जेव्हा अर्जुनाला पण भगवंतांनी बिलकुल फोर्स केलेला नाहीये, जरी तो त्यांचा लाडका शिष्य आहे, भक्त आहे, सखा आहे, तरी पण इथे फोर्सफुली काही सांगितलं नाही. 10व्या अध्यायामध्ये भगवंतांनी कधी विभूती सांगितल्या? जेव्हा अर्जुनाने त्यांना विनंती केली स्वतःहून, मला हे तू ऐक माझं ज्ञान. प्रत्येक वेळी अर्जुन प्रश्न विचारतोय, त्या प्रश्नांना भगवंत उत्तर देत आहेत. आणि म्हणून, कारण गुरु मानलेलं आहे हो भगवंतांना. कारण त्याला जेव्हा तो असमंजस झालेला आहे, तेव्हा त्यांनी जेव्हा भगवंतांना गुरु मानलंय, तेव्हा भगवंतांनी आदेश द्यायला. भगवंत स्वतःहून त्याच्यावर काहीही भगवंत स्वतःला अर्जुनावर लादत नाहीत. अर्जुन जेव्हा त्याला प्रत्यक्ष ती विनंती करतोय त्याप्रमाणेच भगवंतांनी सांगितलं. आणि शेवटी पुन्हा 18.66 मध्ये भगवंत सांगतायत, सर्व मे तर उत्तम म्हणणे. अर्जुनाने सांगितलं, कारण भगवंतांनी सांगितलं की तू आता, मी हे तुला ज्ञान दिलंय ना, यू हॅव टू डिसाइड, बॉल इज इन युअर कोर्ट, यू हॅव टू डिसाइड, की तुला काय करायचं हे तू ठरव आता. मी तुला सांगत नाही, मी तुला फोर्सफुली काहीच सांगत नाही. पण अर्जुनाने ते मानलेलं, कारण अर्जुनाला कन्व्हिन्स करायची कुठेच गरज नव्हती. अर्जुनाला 10व्या अध्यायामध्येच भगवद्गीता कळून तो पुढे गेलेच नसतो आपण. पण
तिथे कुठल्याही सामान्य माणसाचे जे काही मनामध्ये विचार प्रश्न हे सगळे पुढे ठेवून मग ते ज्ञान पुढे गेले. मग इथे अर्जुन 18.66 मध्ये पण म्हणतोय, सर्व तर तन्मन्ये यन्मान वदसी केशव, की जे तुम्ही आता सांगितलंय मला ते पूर्णपणे सत्य म्हणून मी स्वीकारतो, असं भगवंतांनी म्हणजे 10.14 मध्ये आहे. आणि मला वाटतं पुढचा श्लोक आहे तो 18.66 मध्ये, येस, की सर्व धर्मान परित्याज्य. मग इथे भगवंतांनी जसं मी म्हटलं ना की 10व्या अध्यायामध्ये भगवद्गीता इथेच संपली असती जेव्हा भगवंतांनी त्यांच्या विभूती सांगितल्या. पण अर्जुनाने त्या का विचारल्या बरं? कारण की तिथे त्यांनी सांगितलं की ज्यांनी ज्यांनी तुमचं मूळ देवी देवतांनी जाणलं नाही, ऋषींनी जाणलं नाही, सप्त ऋषींनी नाही, 4 कुमारांनी नाही, तेव्हा तुम्ही प्रत्यक्ष हे सांगितले. आणि हेच ज्ञान असित, देवल, व्यास मुनी, नारद मुनी ह्यांनीही लिहून ठेवलेलं आहे. आणि ते तुम्ही तुमच्या मुखकमलातून मला आता सांगता आहात. आणि म्हणून मग मला तुम्ही परमधाम आहात, परम कारण आहात, कारणांचे कारण, परम कारण, हे सगळं अर्जुनाने तिथे मानलेलं आहे. पण पुढे जाऊन मग तुमच्या विभूती की कसे तुम्ही मॅनिफेस्ट किंवा कसे तुम्ही भौतिकतेमधून, कारण मग कसं आहे सर्वसामान्य माणसाला फायनली कळणार कशातून आहे? भौतिकतेमधूनच कळणार आहे की कशा प्रकारे तुम्ही प्रकट झालेला आहात. म्हणजे जेव्हा 11व्या अध्यायामध्ये विश्वरूप दाखवण्याचं कारण सुद्धा तेच होतं की तुम्ही या भौतिकतेमध्ये कॉस्मिक मॅनिफेस्ट तुमचं कशी तुमचे समाविष्ट झालेले आहेत तुमच्यामध्ये सगळे, हे बघण्याची त्याची उत्सुकता होती. तसंच विभूती कधी सांगितलेल्या आहेत की मग सामान्य माणसाला कसं कळावं की तुम्ही कशा प्रकारे कुठून आणि कसे कुठल्या भौतिकतेमध्ये कसे आहात तुम्ही. म्हणून तुमचा जो अंश आहे की मोई वांशो जीव लोके जीवभूत सनातन, 15व्या अध्यायात भगवंतांनी सांगितले. पण इथे विभूती सांगताना भगवंत अर्जुनाला स्पष्ट सांगतायत की अनंत आहे माझं माझं हे विभूती आहेत, माझं ऐश्वर हे अनंत आहे, पण त्याच्यातल्या सूचक अभिव्यक्ती मी तुला सांगू शकतो. आणि मग भगवंतांनी त्या सांगितल्यात. पण शेवटी पुन्हा भगवंत तेच सांगतात की तू हे विचारण्याचं कशाला एवढी कोशिश करतोयस, कारण एका अंशातून मी सगळ्या विश्वाला व्यापले. कारण की प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये मी परमात्मा म्हणून स्थित आहे. आणि म्हणून पंडित हा समदर्शन की प्रत्येक 84 लक्ष योनींमध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये, जीवाच्या हृदयामध्ये प्रत्यक्ष भगवंतांचा वास. आणि म्हणून भगवद्गीता समजून घेण्याचा हाच अचूक मार्ग आहे व यालाच श्रद्धा असं म्हणतात. मग हे ज्ञान अर्जुनाला जाणलंय. हो, अर्जुनाला कुठे कन्व्हिन्सिंग नकोच होतं, कारण तो भगवंतांचा लाडका भक्त, सखा, शिष्य सगळा होता. म्हणून त्याला 11व्या अध्यायात नंतर इतकं पश्चाताप झालाय की मी हे काय, तुला कसं काय तुमच्याशी वागलो, आणि म्हणूनच त्याला खूप पस्तावायला होत होतं. पण भगवंतांनी त्याला आपला लाडका सखा मानलेला होता. आणि म्हणून ते सगळं माफ करून भगवंत त्याला सांगतायत पुढे जाऊन ते ज्ञान भगवंतांनी कंटिन्यू केलंय. आणि म्हणून हा एकमेव मार्ग की तुम्हाला ती श्रद्धा महत्वाची, तरच तुम्ही गीता वाचन. तर मग आपण पारखण्यासाठी अरे जरा बघूया तरी काय आहे काय गीता, म्हणजे हे जे आहे ना इट इज अ टू व्हेरीफाय. आणि हे अशा ज्ञानाने पडताळून बघायला तुम्ही भगवद्गीता वाचू नका. यू हॅव टू हॅव दी कम्प्लीट फेथ, कम्प्लीट दृढ श्रद्धा असणं महत्वाचं आहे. आणि तीच दृढता तुम्हाला पुढे घेऊन जाईल. नाही तर मनामध्ये प्रश्न असतील त्यांना उत्तरं घ्या तुम्ही, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला गीतेमध्येच मिळणार आहे. पण ते वाचताना तुमचा अप्रोच महत्वाचा आहे. मनुष्याने स्वतःच्या मनाला वाटेल त्याप्रमाणे भगवद्गीतेचा एक भाग स्वीकारायचा व दुसरा सोडून द्यायचा, तसं नाहीये. म्हणून आपण जेव्हा 18 दिवसाचा वर्ग करणाऱ्या भक्तांना सांगतो की पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय, एक सेकंद द्या मला, मी एकच एवढा फोन घेते, क्षमस्व. क्षमस्व. तर म्हणून भगवद्गीता समजून घेण्याचा हाच अचूक मार्ग आहे. आणि याला श्रद्धा असं म्हणतात. मनुष्याने स्वतः आला की जेवढं जमेल, म्हणून जसं मी सांगत होते की 18 दिवसाच्या वर्गामध्ये आपण प्रत्येक भक्तांना बिगिनर्स आहेत. पण तुम्ही पहिला अध्याय, दुसरा अध्याय, मग तिथे मला हेच मिळत नाही, मला असं मनापर्यंत नाही मिळत आहे, हेच ज्ञान अपेक्षित आहे. कारण मग तुम्ही कुठल्या तरी अपेक्षेने नाही, जे भगवंतांनी दिलेलं ज्ञान आहे ते पहिल्या अध्यायापासून 18व्या अध्यायापर्यंत सलग ऐकणं महत्वाचं आहे. हा धागा एकमेकांना जोडलेला आहे. आणि म्हणूनच त्याप्रमाणे ते सलग, ती सातत्याने ते ज्ञान ग्रहण करणं. मग एकदा दोनदा नाही हो, प्रभुपाद म्हणाले 6-7 वेळा भगवद्गीता जेवढी वाचाल तितकी तुम्हाला सखोल आहे. आणि प्रत्येक वेळी तुम्हाला ती निरनिराळ्या पद्धतीने नवीन नवीन ज्ञान त्याच्यातनं देत असतं. आणि म्हणूनच श्रद्धा म्हणजे भगवद्गीतेच्या आदेशांना, विशेष करून जे 18.66 मध्ये दिलेले आहे, अंतिम आदेशाला पूर्णपणे स्वीकारणे. सर्व धर्मां परित्यज्य माम एकम
शरणम व्रज माम एकम. भगवंतांनी स्पष्टपणे सांगितलं, तिथे कुठेही काही हे ठेवलेलं नाही, ऑप्शन ठेवलेला नाही. मामेकम शरणम व्रज, की सर्व प्रकारचे धर्म तू सोडून दे आणि तू मला शरण जा. हे भगवंतांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. कारण तेवढी दृढता, की प्रल्हाद महाराज एवढी दृढता कुठून, कारण भगवंत आहेत, रक्षण करणार आहेत. त्या खांबामध्ये आधीच नव्हते जाऊन बसले, त्या भक्ताचा रक्षण करण्यासाठी आणि त्या हिरण्यकश्यपू सारख्या दृष्ट आसुराला ठार मारण्यासाठी तिथे प्रकट झाले हो भगवंत. कारण तितकी दृढता होती, श्रद्धा होती प्रल्हाद महाराजांच्या भक्तीमध्ये. म्हणून भक्त प्रल्हाद म्हटलं की भक्त म्हटलं की फक्त प्रल्हाद महाराजच डोळ्यासमोर येतात. जेव्हा मनुष्य या आदेशांवर पूर्णपणे विश्वास ठेवतो, तेव्हा त्याचा हा दृढ विश्वास आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्याचा पाया होतो. नॅचरली तुम्हाला जर आध्यात्मिक प्रगती साधायची आहे, तुम्हाला जर आध्यात्मिक ज्ञान ग्रहण करायचंय, तर तुमचा अप्रोचही त्याचप्रमाणे हवा, तुमचा विश्वासही त्याचप्रमाणे हवा आहे. आणि म्हणून त्यासाठी काय करायचंय, तर हरे कृष्णाचं जप करण्यामध्ये पूर्णपणे जेव्हा तो रत होतो, की हळूहळू, म्हणजे शेवटी मी म्हटलं ना, बेबी स्टेप्सनी जायचं आहे, की जोपर्यंत तो मनुष्य श्रद्धेने हरे कृष्ण महामंत्राचा जप करीत नाही, तोपर्यंत श्रीकृष्ण त्याच्यासमोर प्रकट होत नाही. कारण कसं आहे ना, शेवटी तुम्ही कबूल आहे, मी असं म्हणत नाही की तुम्ही एखाद्याला खरंच नामजप करायचं असतं, पण शेवटी आपण सगळे नाम अपराध या स्टेजमध्ये जप करतो आहोत, कारण आपलं मन जे आहे ना, ते फिरत असतं. तर ते ठीक आहे, पण तुम्ही नाम जप करताना मात्र सुरुवात करतानाच तो दृढ श्रद्धेने करणं, की मला नाम करायचंय, मला नामजप करायचंय. कारण शेवटी आपल्याला म्हटलंय प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंनी, हरेर नम हरेर नम हरेर नम केवल कलऊ नास्ति एव नास्ति एव नास्ति एव गतीर अन्यथा. कारण भक्ती या कलियुगामध्ये भांडण, कलह आणि इतकं भयंकर अशा सगळ्यांनी भरलेलं आहे. पण याच्यामध्ये एक मात्र हा महामंत्राचा आपण ज्याच्याने तरून जाऊ शकतो, त्या महासागरामधून पार करून जाऊ शकतो आपण ओलांडून, त्या हरिनामाचा जप करणं महत्वाचं आहे. आणि म्हणूनच या जप करताना निश्चितपणे जिभेवर तुमच्या भगवंतांची जी नामस्मरणाची रुची आहे, जिव्हादौ स्वयमेव स्फुरत्यद्यः. भक्ती रसामृत सिंधूमध्ये जेव्हा भक्तीचं प्रत्यक्ष वर्णन ऐकू, तेव्हा 1.2.234 मध्ये म्हटलंय, आपण कोणत्याही कृत्रिम साधनांनी भगवंतांची अनुभूती करून घेऊ शकत नाही. आपण श्रद्धेने भगवंतांची सेवा केली पाहिजे, आणि अशी सेवा जिभेने सेवोन मुखे ही जिव्हा दुईती सुरू होते. भगवंतांचं नामस्मरण, जसं म्हटलं ना, की ज्या कावीळमध्ये उसाचा रस बघा, आपल्याला याचं उदाहरण पुढे पण येईल, मला वाटतं का आधी घेतलं होतं आपण, तेव्हा आधीच्या श्लोकांमध्ये झालंय, की कावीळ झाली की उसाचा रस देतात आणि त्यानेच आपल्याला बरं वाटतं, पण त्या उसाच्या रसाची चव आपल्याला येत नाही. जेव्हा कावीळ झालेली असते तेव्हा त्या पेशंटला उसाचा रस नको वाटतो, कारण त्याला चवच येत नसते. पण जेव्हा तो उसाचा रस औषध म्हणून घेतो, 2 दिवस, 4 दिवस, 10 दिवस, तेव्हा त्याला हळूहळू त्याच रसाची चव येते आणि तोच उसाचा रस त्याला बरं करत असतो. म्हणून तसंच आपल्या नामस्मरणाचं आहे, हो, ती गोडी हळूहळू वाढते. तुम्ही सुरुवातीला भले तुम्हाला तितकं नाही त्याच्यात माहिती होणार, कारण नवसाधक आहात, की एक नामजप मेकॅनिकली करायचा केलाय. पण जेव्हा तुम्ही तो हळूहळू हळूहळू घ्याल, तेव्हा त्याची जी गोडी आहे ती तुम्हाला जिभेवर निश्चित, सेवून मुखे ही जिव्हा दो, इथून सुरू होते. कारण आपण सतत हरिनामाचा जप केला पाहिजे आणि कृष्ण प्रसाद स्वीकारला पाहिजे. की भगवंतांनी सांगितलं की जे मांसाहार करतात ते तर निषिद्धच मानलं पाहिजे, पण जे फलाहार आणि जे व्हेजिटेरियन, जे शाकाहार करतायत, त्यांनी सुद्धा भगवंतांना अर्पण करून ते अन्न ग्रहण केलं पाहिजे. नाही तर पापच खाताय तुम्ही, भगवंत म्हणतात. आणि म्हणून अशा प्रकारे इतर काही न खाता ती कृतज्ञता जपत या गोष्टी करणं, आणि जेव्हा या विधीचं श्रद्धेने पालन केलं जातं, तेव्हा भगवंत भक्तासमोर प्रकट होतात. ज्या ध्रुव महाराजांनी बघा श्वास रोखून धरला होता, त्या अरण्यामध्ये भगवंतांसाठी 6 महिने जप केला, ज्या नारद मुनींनी सांगितलं, अरे तू एवढा लहान आहेस, तुला कसं हे झेपेल. नाही, ओम नमो भगवते वासुदेवाय, आणि भगवंतांना पूर्णपणे प्रकट व्हायला झालेले आहे, भगवंतांना प्रसन्न करून घेतलेले आहे त्यांनी, आणि भगवंत प्रसन्न झालेले आहेत त्या ध्रुव महाराजांना. आणि मग मात्र त्याला जरी अर्थार्थी, म्हणजे त्याच्या मनामध्ये काही अर्थार्थी आपल्या वडिलांचं सगळं मिळवण्यासाठी किंवा त्यांच्या मांडीवर बसण्याची ज्याची इच्छा होती, पण नंतर त्याला भगवंतांना बघितल्यावर, मला दुसरं काही नको, आता फक्त तुमची सेवा आणि तुमच्या चरणी मला स्थान हवं आहे, मग त्यांना ध्रुव लोकात स्थान दिले. की अशा प्रकारे ती दृढता महत्वाची आहे. आणि म्हणूनच अखिल विश्वात कृष्ण भावनेचा जे आपण म्हणतो ना, की सतत कृष्ण स्मरण करणे, हरिनामाचा प्रचार करण्याकरता योजना आखणे इत्यादी गोष्टी करताना जो तो जाणतो की अखिल कृष्णात
अखिल विश्वात कृष्ण भावना आंदोलनाचा प्रसार करणे हेच आपले एकमेव कार्य आहे. आणि असं कोणाला वाटतं? तर उत्तम अधिकाऱ्याला वाटतं. आणि या अधिकाऱ्याला उत्तम अधिकारी म्हटलं पाहिजे. खरोखर अशा मग त्याच्याशी आपण ददाती प्रति गुन्हाती, जो वैष्णव आहे, जो भक्त आहे, त्याच्याशी आपण या 6 गोष्टी आदान प्रदान करू शकतो, की प्रसादाला गिफ्ट आहे, त्याच्यानंतर घरी बोलवून आपण सत्संगाला बोलवू शकतो. या ज्या 6 गोष्टींची देवाणघेवाण त्या अशा अधिकाऱ्याबरोबर आपण केली पाहिजे आणि अशांचा संघ पाहिजे. खरोखर अशा प्रगत झालेल्या उत्तम अधिकाऱ्याला, वैष्णवाला आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकारलं पाहिजे. कारण तो एक शुद्ध भक्त असतो, कृष्ण भक्त, की ज्याला उत्तम अधिकारी म्हटलेले आहे. तो पतित जीवांना निश्चितच उद्धार करत असतो, तो पतित जीवांचा. कारण त्याच्यामध्ये सगळ्या जीवांमध्ये तो परमात्म्याला बघत असतो. त्याच्यामुळे तो कोणामध्येही उच्च नीच भेदभाव मानत नाही. तो सगळ्यांना बरोबर घेऊन जायची त्याची निश्चितच तशी वृत्ती असते. आणि म्हणूनच आपण स्वीकारले पाहिजे, आपले सर्वस्व त्यांच्या चरणी अर्पण केले पाहिजे. कारण मनुष्याने आपले सर्वस्व गुरु महाराजांना दिले पाहिजे, असा शास्त्रांचा. जेव्हा आपण गुरु मानतो तेव्हा निश्चितच त्याप्रमाणे आपलं आचरण झालं पाहिजे. विशेष करून एका ब्रह्मचार्याने भिक्षा मागावी आणि ती गुरूंना अर्पण करावी. तथापि मनुष्याने स्वतः आत्मसाक्षात्कारी झाल्याविना महाभागवत किंवा प्रगत भक्ताचे अनुकरण करू नये. तसे केल्याने शेवटी त्यांचे पतनच होईल. नाही तर मग हे असं करतायत उत्तम अधिकारी, मग मी सुद्धा हे करू शकतो, मी पण 16 माळा जप करतो, मी पण ही पूजा करतो, मी पण हे करतो. यू कॅनॉट प्रूव्ह युअर सेल्फ, यू डोंट नीड टू प्रूव्ह. तुम्हाला तसं जाणलं गेलं पाहिजे आणि त्याप्रमाणे तुम्ही स्वतःला पात्र बनवलं पाहिजे. आणि एक असा उत्तम अधिकारी आपल्या वर्तनातून हे निश्चितच हळूहळू स्पष्ट करू शकतो. आणि मग तो शिष्य बनवू शकतो. आणि म्हणून श्रील रूप गोस्वामी या श्लोकाद्वारे भक्ती मार्गातील भक्ताला सांगू इच्छितात, की त्याने कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम अधिकारी यांचे अंतर, याच्यामधील अंतर समजून घेण्यात बुद्धिमान असलं पाहिजे. मग हे जे स्तर आहेत ना, हे स्तर एका वैष्णवाने जाणले, एका नवसाधकाने जाणले पाहिजेत. मग आपल्याला कुठल्या स्तरापर्यंत पोहोचू शकतो आपण आणि आपल्याला कशी प्रगती साधायची हे तो निश्चित ठरवू शकतो. भक्ताला स्वतःची स्थिती देखील माहीत असायला हवी व श्रेष्ठ स्तरावरील भक्ताचे त्याने अनुकरण करता कामा नये. पदचिन्हांचं अनुसरण करायचंय, अनुकरण करायचं नाहीये. श्रीला भक्ती विनोद ठाकूर यांनी आपल्याला असा एक व्यावहारिक सल्ला दिला आहे, की पतित जनांचे वैष्णवामध्ये रूपांतर करण्यात उत्तम अधिकाऱ्याचे सामर्थ्य दिसून येते. मग पतित जीवांचा उद्धार हा फक्त उत्तम अधिकारी करू शकतो, ज्याला दृष्टांत झालेला आहे भगवंतांची, ज्याला त्यांच्या मार्फत आपण भगवंतांपर्यंत पोहोचू शकतो. आणि अशी जी श्रद्धा आहे ती दृढ करण्यामध्ये आपल्याला उत्तम अधिकारीच निश्चित मदत करू शकतात. एक कनिष्ठ किंवा मध्यम अधिकारी करू शकतात शिष्य, पण ते त्यांच्याच पातळीचे असतात. आणि मग तिथे खूप काय म्हणतात ना, तिथे अपुऱ्या, मग त्या गुरुच्या अपुऱ्या मार्गदर्शनाखाली अशा शिष्यांना, म्हणजे असं समजलं जातं की त्या गुरुच्या अपुऱ्या मार्गदर्शनाखाली अशा शिष्यांना जीवनाच्या अंतिम ध्येयाकडे फार चांगल्या रीतीने प्रगती करता येत नाही. कारण कशी आहे, मग त्यांची लेवल पण साधारण तेवढीच असणार ना, कनिष्ठ मध्यम. मग मध्यम अधिकारीला भाग्यवान म्हटले, पण शेवटी उत्तम अधिकारी जो भगवंतांची पूजा करतोच, पण जो भक्तांना जाणतो आणि जो पतित जीवांचा उद्धार करू शकतो, कारण तो सगळ्या प्राणी मात्रांमध्ये परमात्म्याचा अंश आहे. आणि अशा या उत्तम अधिकाऱ्याला निश्चितपणे प्रत्येकाने आपलं गुरु मानलं पाहिजे. आणि म्हणूनच मग एका शिष्याने उत्तम अधिकाऱ्यालाच आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकारलं पाहिजे. मग शेवटी ती जी पात्रता आहे ना, दॅट शुड बी द फायनल. म्हणजे कनिष्ठ नसावी, मध्यम नाही, पण उत्तम अधिकाऱ्यालाच आपण शुद्ध भक्त म्हणून जाणलं पाहिजे आणि त्यांना आपला आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकारलं पाहिजे. आणि तेही आपल्याला त्या शिष्याच्या स्वरूपामध्ये स्वीकारतात. तर खूप छान. मला वाटतं इथे आपण बरोबर आज श्लोक संपवला आहे. 2-3 मिनिटं आहेत, तर आपण प्रश्न घेऊ शकतो. पुढे जात नाही, नाहीतर मी आधी सुरू करणार होती 6वा श्लोक, पण घाई नको, आपण 5वा श्लोक पूर्णपणे कम्प्लीट केलाय. काही प्रश्न असतील तर विचारू शकता. हरे कृष्णा. कोणाला काही प्रश्न आहेत आजच्या श्लोकाविषयी, काही माहितीविषयी? समजलंय सगळा श्लोक? योजना माताजी, अतुल प्रभूजी, गीता माताजी, रत्ना माताजी, अर्चना माताजी, समजलंय सगळे? 5वा श्लोक व्यवस्थित समजलाय? संजना माताजी, पुलका माताजी, मीनल माताजी. येस, भक्तांनी अनम्यूट करून सांगावं. माताजी, तुम्ही एवढं छान सांगताना का शब्दच राहत नाही काही विचारायला. सगळी भगवंतांची कृपा आहे माताजी. हरी बोल.
कारण नाही, हे ज्ञान खरंच सगळं खरंच मला तर ते मला डोळ्यातून इकडे पाणीच येते. तुम्ही बोलतात पण माझ्या डोळ्यातूनच पाणी येत राहतं. मला माहितीच नाही पडत काय माझ्या डोळ्यातच पाणी येत राहतं. हरी बोल, हरी बोल. भगवंतांची कृपा आहे. प्रयत्न असतो तुमच्यापर्यंत हा उपदेश जितका सोप्या पद्धतीने सांगता येईल तितका प्रयत्न असतो, आणि हे रेफरन्सेस जे आपण आता श्रवण करून जे ऐकतो आणि तो ज्ञान तुमच्यापर्यंत तंतोतंत कसं पोहोचेल हाच एक प्रामाणिक प्रयत्न असतो. तर सगळी भगवंतांची कृपा आहे. तर खूप छान, म्हणजे तुम्हाला ते पूर्ण तुमच्यापर्यंत पोहोचतंय याचा मला खूप आनंद आहे. अगदी नक्कीच. निशब्द होऊन जातं माताजी. म्हणजे काही स्वतःच काही असं उरतच नाही का विचारावं, म्हणजे काहीच नाही राहत डोक्यामध्ये, क्वेश्चन मार्क काहीच नसतो किंवा आश्चर्य. अगदी ऐकत राहावंसच फक्त वाटतं. बस हे सतत चालू ठेवावं. आणि माताजी मला आता 2च दिवस क्लास आहेत, तर मला फार बोर होतं, म्हणून मी काल दुसऱ्या लेवलची लिंक मागितली. नाही, करा करा, नक्की करा. खूप छान आहे. हे कुठेतरी असं मिस करणं म्हणजे खरंच मनाला, आपण म्हणतो ना, तुम्ही दुसऱ्या लेवल करा ना. श्री हो श्रीदेवीच्या चालू आहे वर्ग, त्यामुळे हो, दुसऱ्या पण सोमवारीपासून. ह्याच्यानंतर आहे ना माताजी, आणि दुसरं भक्ती पण मोक्ष. आहे ना? हा हा माताजी. हा, आता उपदेशामृत झाल्यानंतर पण आहे ना आहे अजून ना, नंतर आहे. आपला क्लास? वर्ग चालूच राहील माताजी. ईशोपनिषद आहे, हा हा. भक्तिरसामृत सिंधू आहे. आपला वर्ग एक अजून एक पूर्ण 6 महिने तरी चालू राहील असा. कारण अच्छा भक्तिरसामृत अच्छा. सिंधू सगळ्यात मोठं आहे आणि त्याचे खूप सुंदर आहेत. अच्छा. म्हणजे ते अध्याय तेवढेच, हे तिन्ही ग्रंथ खूप सुंदर आहेत. तर आपण खूप घाई करतच नाहीये आणि प्रयत्न हो नक्कीच. धन्यवाद माताजी. तुम्हीच असणार ना भक्ती रसामृतला हो, पण? मीच घेते. तिन्ही तिन्ही मॉड्यूल्स मीच घेणार आहे तुमचं. तर अच्छा आपण अच्छा. येस येस, नक्की. तर प्रयत्न हाच असेल, म्हणून कुठली घाई करत नाही मी, आणि आपण हळूहळू असेच जाणार आहोत. तर काही शंका प्रश्न असतील तर नक्की विचारा, आणि नाहीतर आपण इथे थांबूया. ठीक आहे. माताजी, चालेल. मला एक प्रश्न आहे, विचारू? हरे कृष्ण. नक्की. हरे कृष्ण. बोला ना माताजी. माताजी, पेज नंबर 58 उपदेशामृताच्याच हा. त्याच्यामध्ये आहे बघा. तपसा ब्रह्मचर्येण शमेन च दमेन च. जर एखादा मनुष्य दीक्षेकरता गंभीरपणे विचार करीत असेल, तर त्याने तपश्चर्या, ब्रह्मचर्य आणि मन तथा शरीरावर नियंत्रण यांकरिता तयार असले पाहिजे. पण माताजी, दीक्षा घेण्यासाठी ब्रह्मचर्य असणं गरजेचं आहे का? नाही नाही नाही. प्रभुपादांनी असं काही सांगितलं नाही. गृहस्थाश्रमामध्ये पण दीक्षा घेऊ शकतात. म्हणजे इथे कसं दिलेलं आहे माताजी, की जर एखादा मनुष्य दीक्षेकरता गंभीरपणे विचार करत असेल तर तपश्चर्या ठीक आहे, साधना तुमची, पण ब्रह्मचर्य असं कंपल्सरी नाही दिलेलं आहे. म्हणजे आता जर एखादी ब्रह्मचारी असेल तर त्यांनी त्याचं ब्रह्मचर्याचं पालन हे काटेकोरपणे केलं पाहिजे. गृहस्थाश्रमामध्ये असेल तरीही. म्हणून प्रभुपादांनी आपल्याला इतकं हे, म्हणजे चैतन्य महाप्रभूंच्या काळापासून, पण मुख्य म्हणजे प्रभुपादांनी, की गृहस्थाश्रमामधली व्यक्ती सुद्धा दीक्षा घेऊ शकते, आणि हे निश्चितच शक्य होऊ शकतं, की आपला, म्हणून वर्णाश्रम पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे की ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, संन्यासाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम. तर त्याप्रमाणे हे आश्रम दिलेले आहेत, पण प्रत्येक जण भगवंतांना प्राप्त करू शकतो त्या साधनेने, तपश्चर्येने. तर हे निश्चित शक्य आहे. तर हे काही वाक्यांना थोडासा आपण हे करू शकतो, आणि मन तथा इंद्रिय शरीरावर नियंत्रण याकरता तयार असलं पाहिजे. म्हणजे इथे कसं आहे की इफ आय एम नॉट मिस्टेकन, की ब्रह्मचर्य जे पाळतात त्यांनी त्याचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे, आणि मग त्या इंद्रियांना, मनाला निश्चित नियंत्रित ठेवलं पाहिजे. त्याप्रमाणे जर ते स्वीकारलेलं असेल तर ते निश्चितच त्याचं पालन केलं पाहिजे. नाहीतर आपण बरेचदा बघतो की ब्रह्मचारी जरी असतात तरी मग त्यांना काही भौतिकतेमध्ये आलं किंवा त्यांच्या काही आध्यात्मिक लेवलचं काही इकडे तिकडे झालं तर मग ते आपलं हो. ब्रह्मचर्य सोडून पुन्हा त्यांना लग्न करण्याची इच्छा होते, आणि असं म्हणजे शेवटी तुम्ही त्या काटेकोर कुठल्या याचं पालन करत असाल तर ते मुख्य, ते नियंत्रण करणं. आता गृहस्थाश्रमामध्ये राहून पण हे शक्य आहे, पण भगवंत काय सांगतायत की म्हणूनच जेव्हा तुम्ही मैथुनात असाल, पण जे हे केलं पाहिजे ते कशाला, तर कृष्ण भावना भावित मुलांना जन्म घालण्यासाठी. त्या प्रकारे करा. म्हणजे कुठलंही सेन्स ग्रॅटिफिकेशनसाठी या गोष्टी करू नये. शेवटी कसं आहे ना, की आत्मइंद्रियांचे तारुनाम काम, म्हणजे आपण हे सगळं स्वतःच्या इंद्रियांच्या तृप्तीसाठी करतो, तेव्हा निश्चितच त्या प्रकारे त्या गोष्टी केल्या पाहिजेत. पण ते नियंत्रण करून आणि ठराविक एका नियमांना बद्ध राहून आपण या गोष्टी करणं, तेव्हाच मग, म्हणून आपण म्हणतो ना, दीक्षा म्हणजे शेवटी कमिटमेंट आहे माताजी, की जेव्हा आपण गुरुला काही कमिट करतो, म्हणजे इथे सांगण्याचा की तपसा ब्रह्मचर्येण शमेन च दमेन च, की काही जे नियम आहेत हे पाळणं मात्र खूप गरजेचं आहे. आणि एखाद्याची अशी तयारी असेल तर त्याला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करून घ्यावे याची इच्छा असेल तर तो दीक्षेत प्राप्त ठरतो. आता हे
त्या वेळेचं काही असेल त्याच्यामध्ये हे बदल असे झालेत माताजी काही. आणि या एक्सेप्शनली काही गोष्टी आहेत सुद्धा जे प्रभुपादांनी नंतर क्लॅरिफाय केलेलं आहे की गृहस्थाश्रमातली व्यक्ती सुद्धा म्हणजे या कुठल्याही आश्रमातली असेल तरी भगवंतांना प्राप्त करू शकतो आणि या दीक्षेला पात्र निश्चितच ठरू शकतो. पण त्या नियमांचं काटेकोरपणे, म्हणून आपण जेव्हा दीक्षा घेण्यासाठी असतो तेव्हा मग हे जे सांगितलं की तुम्ही अध्ययनात एवढं केलं पाहिजे, 4 नियमांचं पालन केलं पाहिजे, मग कांदा लसूण नाही, चहा कॉफी नाही, मादक तत्व, मग शेवटी तुम्ही काय करता, तुम्ही स्वतःला कंट्रोल करता. कारण चहा कॉफी हे सुद्धा कुठेतरी मादक पेय म्हणून सांगितलंय. मग तिथे तुम्हाला स्वतःच्या मनाला, इंद्रियांना नियंत्रित करणं आवश्यक आहे की कांदा लसूण सुद्धा तामसिक भावराक होतं. मग तुम्ही ते कसं कंट्रोल करता आहेत. 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल तर येस ते तर निषिद्ध मानले जातात, ते निश्चित पाळणं आवश्यक आहे. मग एक भागवताचा पहिला स्कंद त्याचा अभ्यास, पूर्ण भगवद्गीतेचा अभ्यास, या तिन्ही ग्रंथांचा अभ्यास, मग अजूनही काही जे नियम आहेत त्याच्यात शिथिलता काही काही ठिकाणी आहे, पण ती शिथिलता सगळीकडेच नाही. पण आश्रमाची शिथिलताही दिली, पण तुमचं हे नियमांचं काटेकोरपणे पालन करणं हे खूप महत्वाचं आहे माताजी. कमिटमेंट हॅज टू बी देअर. जेव्हा तुम्ही स्वतःला तितकं पात्र समजाल तेव्हाच तुम्ही पुढे जाऊ शकता. की म्हणून उपसूट कुणालाही दीक्षा दिली असं नसतं. प्रत्येक इस्कॉनमध्ये काही नियम शिथिल केलेले आहेत त्यांच्या ह्याच्यानुसार, थोड्याफार प्रमाणात असेल 19-20, पण अदरवाईज हे सगळे नियम काटेकोरपणे पाळणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे माताजी. हे कारण माझं हेच होतं की इस्कॉन मध्ये अशी दीक्षा दिली जाते ना, म्हणजे हो हो हो, संसारिक अगदी व्यक्तींना अगदी दीक्षा दिली इस्कॉन मध्ये जाते ना. येस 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 येस. प्रभुपादांनी तेच सांगितलं ना की गृहस्थाश्रमामध्ये पण देतात आणि तुम्ही, पण जेव्हा संन्यास स्वीकारला जातो ते सुद्धा इस्कॉन मध्ये असंच नाहीये की तुम्ही तुमच्या फॅमिलीची पूर्णपणे परवानगी घेऊन, कोणी कुठल्या आणि संन्यास घेऊन आलाय इस्कॉन मध्ये की मला सगळ्या ह्या गोष्टीचा कंटाळा आलाय, या जबाबदाऱ्या नको येतात म्हणून मी संन्यास, आता कुठल्याही इस्कॉन मध्ये मान्य होत नाही. त्याला एक प्रोसेस आहे माताची, आणि ती प्रोसेस, तो प्रोटोकॉल फॉलो केला तरच तुम्ही पुढे जाऊ शकता. सो प्रोटोकॉल आणि महत्वाचा आहे, कमिटमेंट महत्वाची आहे तुमची. हो, आणि माताजी आधीच्या धड्यावर विचारू का श्लोक? बोला ना बोला ना, दुसऱ्या श्लोकावर. आहे ना आज वेळ आहे, विचारा विचारा. दुसऱ्या श्लोकावर आहे ना माताजी, आपल्याला जनसंघ व लौल्यावर सांगितलेलं आहे ना. हो हो. तर त्याच्यामध्ये आपल्याला असं सांगितलं गेलंय की जे म्हणजे अष्टांग योगाचा हे करतात, मार्ग अवलंबतात, तर त्यांच्यापासून म्हणजे लांब राहायचं. कुठल्या याच्यात वाक्य आहे का ठराविक? थांबा शोधते माताजी, कारण मी ते लिहून ठेवलंय हो प्रश्न. नाही, हरकत नाही, मी सुद्धा आठवते मला वाचल्याचं, आणि याला काही कारण आहे, म्हणजे मी तो जरा पूर्ण एक रेफरन्स घेते म्हणजे आपण पुढे जायला बरं पडेल. हे पहा माताजी, 25 पान नंबर. त्याची लिंक नाही पाठवली बुक्सची. हा हा हा, येस माताजी. पेज बुक्सची नंबर लिंक 26. लिंक पाठवली आहे ना तुम्हाला, विकत घ्यायला पाठवलेत. भक्ती वृक्षाचे जे संच आहेत ना त्याची लिंक पाठवली आहे बघा ग्रुपवर मागेच. तुम्ही पुस्तकं मँगलोरकडनं मागवू शकता माताजी. त्याच्याबरोबर हो तुम्हाला चालेल अजूनही 1-2 पुस्तकं पण मिळतील. चालेल तुम्ही चालेल. ऑर्डर करू शकता एका आठवड्यामध्ये तुमच्यापर्यंत. तुम्ही कुठे राहिला आहात? विरारला. हा, इथे मुंबईत ना. तुमच्यापर्यंत एक आठवडाभर लागतो साधारण. आणि आपल्या संजीवनी माताजी आहेत ना, त्यांचा नंबर मी हा इथे टाकून ठेवते. तुम्ही त्यांच्याशी पण एकदा तुम्ही पुस्तकं ऑर्डर केली, तुम्ही स्वतःच ऑर्डर करा आणि मग संजीवनी माताजींना फक्त एक कळवून ठेवा. त्या आपल्या कोऑर्डिनेटर आहेत, म्हणजे त्या शी विल मेक शुअर दॅट यू विल गेट युअर सेट. असं चालेल चालेल. ठीक आहे. पुन्हा एकदा आज टाकून सॉरी देशील डिस्टर्ब आणि केलं. मग संजीवनी माताजींना पण सांगते नक्कीच. ठीक आहे माताजी. हा सॉरी सॉरी डिस्टर्ब केलं मी नाही नाही, मध्ये. नो प्रॉब्लेम माताजी. माताजी, हे वाक्य कुठे आहे माताजी? 25 पेज पानावर. नंबर 26, लास्ट वाला पॅरेग्राफ आहे पहा. हा येस, वैष्णवांची निंदा करणाऱ्या मायावाद्यांचा संघही मनुष्याने टाळला पाहिजे. भौतिक सुखांची कामना करणाऱ्या मुक्तिकामी लोकांचे, निर्विशेष ब्रह्मामध्ये विलीन होऊन मोक्षाची इच्छा करणाऱ्या मुक्तिकामी साधकांचे आणि अष्टांग योगामध्ये सिद्धी प्राप्त करण्याची इच्छा करणाऱ्या सिद्धिकामी लोकांचे वर्गीकरण हे अत्याहारीमध्येच करण्यात येते. कसं आहे ना माताजी, योगी, कर्मी आणि सिद्धी, म्हणजे योगी, कर्मी आणि ज्ञानी या तिन्ही लोकांचा संघ टाळलाय. कारण भक्त हे शेवटी वेगळे आहेत. कारण हे सगळ्यांचं उद्दिष्ट जे आहे ना, तर कुठेही आपण म्हणतो की आता अष्टांग योग हा भगवंतांनी 6व्या अध्यायामध्ये सांगितलाय अर्जुनाला. तर तिथे आपण अष्टांग योगामध्ये जेव्हा यम, नियम, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी या प्रकारे आपण पुढे जातो, या 6
8 अंगांमधनं. पण शेवटी ही 8 अंग ही त्या द्वापार युगात शक्य नव्हती, तर कलियुगात कुठे हो हे तुमच्या मनाला तितकं केंद्रित करून तुमच्या त्या सगळ्या गोष्टी साध्य करून मग शेवटी हे जे योगी आहेत, कर्मी आहेत आणि ज्ञानी आहेत, तर यांच्यापेक्षा भक्त हा श्रेष्ठ मानलेला आहे. म्हणून या सगळ्यांची, कारण शेवटी कर्मी लोकांना कसं आहे, कर्मी लोक सकाम कर्मामध्ये आहेत, ज्ञानी लोक पण कुठेतरी बद्ध होतात सुखाने आणि त्या ज्ञानाने, आणि मग योगी सुद्धा ठराविक गोष्टींची अपेक्षा, म्हणजे त्यांना मुक्तीची अपेक्षेने ते गोष्टी करतायत. म्हणून शेवटी आपण म्हणतो ना की फळाची अपेक्षा न करता करणारा कोण आहे? भक्त आहे. भक्त सगळी कर्म करतोय पण निष्काम पद्धतीने करतोय. म्हणून योगी, ज्ञानी आणि कर्मी यांचा संग टाळून भक्तांचा संग करा, हे सांगण्याचा प्रयत्न त्यावेळेस केला. कळलं होतं माताजी, पण काय झालं की नंतर आहे ना भागवतामध्ये मीनल माताजी आहेत ना आपल्या, त्यांनी हा. प्रभूजींना प्रश्न विचारला होता की मोक्षाचा म्हणजे मनामध्ये विचार करून आपण भगवंतांची सेवा करणे, हा सुद्धा एक म्हणजे ही सुद्धा एक इच्छाच झाली ना. तर मग प्रभूजींनी त्यांचं उत्तर दिलं होतं की नाही म्हणून. हा. नाही म्हणजे हा मोक्ष मग कुठल्या कुठल्या रेफरन्समध्ये? भागवतामध्ये? हा भागवतामध्ये आपल्या या मीनल माताजींनीच विचारला होता तो अच्छा प्रश्न. अच्छा अच्छा. हा हो, हा मी विचारलेलं बरोबर. हा हा. तेव्हा तिने त्यांना सांगितलं की हो. नाही, ती इच्छा म्हणजे ह्याची आहे, भौतिकतेची ते नाही म्हणून. आध्यात्मिक, येस ते हा आध्यात्मिक लेवलचं आहे म्हणून ते तसं नाही सांगितलं त्यांनी. येस. आता हा भक्ती म्हणून ती रसामृत तो सिंधू मध्ये तर प्रश्न- पुढच्या श्लोकात तुम्ही ऐकाल की भक्ताला कशाचीच हे नसते, म्हणजे जिवंत असताना पण भगवंतांची सेवा करायची आहे आणि आध्यात्मिक धाम मिळाल्यानंतरही भगवंतांची सेवा करण्याची, म्हणजे तिथे मुक्तीची अपेक्षा पण नसते हो त्यांना. आणि म्हणून अशा प्रकारे इथे जो संघ, कारण शेवटी आपण म्हटलंय ना की लौल्यम नको, ते कुठली ग्रीड नकोय तिथे, ही भौतिकते म्हणजे अपेक्षा करून त्या गोष्टी नकोय, हे महत्वाचं आहे. एक सेकंद आहे मला. तर अशा प्रकारे आपण म्हणजे तिथे मग ना ती कुठेतरी आपण म्हणतो ना मनामध्ये ती कामना असणं, म्हणजे मी हे करतोय मला हे त्याच्यापासून मिळालं पाहिजे, ही निष्काम नाही, हे अकर्म नाहीये, हे तुम्हाला कुठेतरी सकाम कर्मामध्ये नेते. कर्मी लोक तेच करतायत ना, सगळी पुण्य कामना करतायत, पुण्याच्या सगळ्या गोष्टी करतात, पण तिथे कुठेतरी फळाची अपेक्षा ठेवून केल्या जातात, म्हणजे स्वतःच्या इंद्रियांच्या संतुष्टी करता ते गोष्टी केल्या जातात. म्हणून इथे सांगताना केलंय की योगी, ज्ञानी आणि कर्मी यांच्यापासून यांचा संघ न करता भक्तांचा संघ, म्हणून इस्कॉन मध्ये तुम्हाला भक्तांचा संघ मिळतो आणि म्हणून तो संघ करणं हे जास्त उचित आहे. हम्म. ठीक आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळू शकलंय? हो मिळाले. हा हरे येस. कृष्ण माताजी, आणि काही धन्यवाद. मनामध्ये अजून काही प्रश्न आहेत? आज वेळ आहे आपल्याला, अजून 2 मिनिटं देऊ शकते मी. नाही माताजी, रिव्हिजनचा दुसराच झालाय, कारण ना ते फार, जर आपण वाचायला गेलं ना तर ते फार गहन आहेत, त्याच्यामुळे ते पटकन पटकन होत नाहीत. गहन हा नाही, करा करा, खूप छान अभ्यास करा, स्वतःच्या नोट्स काढून प्रयत्न करा, म्हणजे जसं तुम्ही आता तुम्हाला हे येईल आणि क्विज पण तुम्हाला एक पुढच्या एकदा तुमचा संपला ना हा पूर्ण म्हणजे हम्म. उपदेशामृत, की मग मी त्याची स्पीचची लिंक टाकीन, ती पण आपली तयार आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला सगळे एमसीक्यूज आहेत, सगळ्या 11ही श्लोकांवर सगळे एमसीक्यूज, खूप छान प्रश्न आहेत, त्यांनीही तुमची रिव्हिजन नक्की होईल सगळ्यांची. तर तो लवकरच आपला तयार होईल. काही टेक्निकल त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आलेला तो मी फॉलोअप करतेय, तर आपल्याला टेक्निकल मदत मिळाली तर रिडू करायला लागतात काही गोष्टी, तर त्यामुळे ते आता पूर्णपणे होईल, आपले तिन्ही हे तयार होतील, म्हणजे उपनिषद, उपदेशामृत, भक्तिरसामृत सिंधू आणि ईशोपनिषद तिन्हीच्या क्विजेस असतील. ठीक आहे, सो ती एकदा तुमचं हे संपलं पूर्ण की मग मी ती क्विज तुम्हाला शेअर करेन. हो चालेल माताजी. तुमची रिव्हिजन पण होईल सगळ्यांची. हा ठीक आहे, सो काही प्रश्न हो. नाहीयेत, मग मी प्रार्थना घेते. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. नामाचार्य श्री हरिदास ठाकुर की जय. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे हरे, राम हरे राम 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 हरे राम राम, हरे राम हरे. राम हरे हरे हरे, कृष्ण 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 हरे कृष्ण हरे. कृष्ण हरे हरे राम हरे, हरे हरे राम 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 हरे राम, राम. राम राम हरे हरे. हरी बोल. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण सादर माताजी. हरे प्रणिपात. कृष्ण हरे सादर माताजी, कृष्ण. प्रणाम. सादर हरे प्रणाम. कृष्ण हरे कृष्ण. सो आपण मंगळवारी भेटू.